रामकृष्ण हरी. रामकृष्ण. तर बघा आज आपण हे शेतकरी युवराज शेतामध्ये आपण आलोय. तुमचा पत्ता सांगायचा पूर्ण. युवराज बाबूराव पाटील, राहणार टाकळी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. हां, तर ह्यांच्या शेतामध्ये तुमचा फोन नंबर पण सांगा. 820814 8940. आता आपण त्यांच्या शेतामध्ये विहिरीचा पॉईंट काढला या ठिकाणी. तर या विहिरीला आपण आता किती पाणी लागते ते आपण आपले नारळ आणि रॉडच्या सहाय्याने सांगतो. तर बघा हा एक झरा आपल्या ते आपट्यापासून आलाय. हो असा. तर हा जवळपास 1.5-2 इंच जवळपास आहे. पण समजा 1 इंच धरा याला पाणी. आणि हा छोटासा आहे. आपण अगोदर शेताचा सर्वे केला पूर्ण. एक आपल्याला तिथं पॉईंट सापडला विहिरीचा, तिथं सापडला. सर्व या ठिकाणी एका जागेवर आले, एक इकडून आलाय. तर हा बघा, हा पण 1 इंचचा आहे. हा छोटा आहे. आणि हा पण 1.5 इंच आहे. पण असं समजा 2-3 इंच तर आरामशीर पाणी विहिरीला लागणार. तसं अर्धा इंच जरी दाखवलं तरी विहिरीतली मोटर विहीर चालू होती. पण आता इथं भरपूर पाणी लागणार. ठीक आहे. रामकृष्ण.